आर यू एक्साइटेड? आता छान वाटत आहे, सगळं होत आहे. आय एम व्हेरी एक्साइटेड आणि मस्त वाटत. आम्ही हार टाकायची वाटत एक्झॅक्टली. पटापट हार टाकू आणि निघू. त्याला घेऊन जायचं आहे लवकर लवकर. निहारिका फोटो साईन. मी श्री अभिनव डोळे कुमारी निहारिका मेश्राम हिला कायदेशीर पत्नी म्हणून स्वीकार करतो. मी कुमारी निहारिका मेश्राम श्री अभिनव डोळे यांना कायदेशीर पती म्हणून स्वीकार करते. सो कॉंग्रॅट्स अभिनव अँड नेहा. We wish them good luck, good life.